कुंटळाच्या मुंडेंनी पण नाराजी व्यक्त केलेली आहे की बाबा मी पात्र नसेल कदाचित म्हणून मला मंत्रिमंडळात स्थान नाही म्हणून. पंकज आता काय म्हणाले मी काही अजून बघितलेलं नाही पण निश्चित मी बघतो, पण त्यांची कुठे नाराजी आहे मला असं वाटत नाही. निश्चित पक्षश्रेष्ठी त्यांच्याबाबत गांभीर्याने विचार करतील, त्यांनाही अजून मोठं पद त्या ठिकाणी मिळेल, त्यामुळे ताई नाराज आहेत मला वाटतं असं समजण्याचं कारण नाही. जिल्ह्यापेक्षा जिल्ह्याचा विकास करावा असं म्हटलं. आपण थोडी शांतता ठेवा म्हणा, आपण टुतूबय करू नका. अडीच वर्षात बघितलं म्हणा आपण काय झालं, आपलं सरकार होतं, आपण त्या पक्षात गेलात, आपण काय केलं काय नाही आपल्याला कल्पना आहे. सरकारने काय केलं काय नाही केलं याची आपल्याला कल्पना आहे. त्यांना म्हणा आता आम्हाला दोघांनाही व्यवस्थितपणे जिल्ह्यामध्ये काम करू द्या. अजिबात तसं कुठलंही कारण नाही आहे. थोडीफार नाराजी सगळीकडे असते. आता मागणारे जर 80 जण आहे आणि मंत्रिपद 40च आहेत, त्यामुळे थोडीफार नाराजी कमी प्रमाणामध्ये प्रत्येक वेळेला. मग पक्षांतर एका पक्षाचं सरकार असेल तरी असतं, मित्रपक्षाचं असेल मिळून सरकार असेल तरी होत असते, पण तो थोडे दिवस ही नाराजी असते. एकदा कामाला सुरुवात झाली की सगळ्यांची नाराजी दूर होत असते. पक्ष ज्या खात्याची जबाबदारी देईल त्या खात्यामध्ये मला काम करायला आवडेल. नाही वैयक्तिक माझा कुठला इंटरेस्ट नाही. जेही खातं मिळेल मात्र त्याला न्याय देण्याचं काम मी त्या ठिकाणी करेल अतिशय ताकदीने, जेणेकरून या राज्याच्या विकासाला कसा हातभार लागेल, जनतेला कसा त्याचा लाभ होईल यासाठी माझा प्रयत्न राहील. शेवटचा